सणासुदीच्या दिवसामध्ये पटकन होणारी एखादी रेसिपी आहे ती म्हणजे शेवयांची खीर। आज आपण करतोय पटकन अशी शेवयांची खीर। ह्या कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतले। ह्या तुपामध्ये ह्या जस्ट थोड्याशा शेवया आहेत त्या मी भाजून घेणार आहे। शेवया भाजून झालेल्या आहेत त्यामध्ये 1 ग्लास मी दूध टाकते आणि आपण जेवढं गोड खातो त्यानुसार ह्यामध्ये साखर मिक्स करायची। मी इथे 3 ते 4 चमचे साखर टाकते आणि गॅस थोडं स्लो ठेवून ही जी खीर आहे ती शिजू देते। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड, थोडे ड्रायफ्रुट्स। खीर आपली तयार आहे। गॅस इथे मी बंद करते आणि आता आंब्याचं सीजन आहे त्यामुळे ह्या आंब्याच्या फोडी त्या खिरीमध्ये मी मिक्स करणार आहे। सजावटीसाठी वरती पुन्हा आंब्याच्या फोडी आणि मधी ड्रायफ्रुट्स। पूर्वी घराघरात महिला शेवया तयार करीत असत। घरच्या घरी केलेल्या शेवया म्हणजे घरातील सकस आहारच मानला जात असे। अशी ही शेवयांची खीर आपली तयार आहे। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच रेसिपी यापुढे येत राहतील। त्या तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा।